हे शहर दिवसागर्दीनं भरलेलं दिसतं, पण प्रत्येक लाईटच्या मागे कोणाचं तरी अपूर्ण स्वप्न असतं. कोणी पैशासाठी धावतंय, कोणी नावासाठी, तर कोणी फक्त स्वतःला सिद्ध करण्यासाठी. रस्ते तेच असतात, इमारती त्याच असतात, फरक फक्त विचारांचा असतो. कारण काही लोक परिस्थिती पाहून थांबतात, तर काही लोक परिस्थिती बदलायचं ठरवतात. यश अचानक मिळत नाही, त्यासाठी एकटेपणा सहन करावा लागतो, अपयश पचवावं लागतं आणि रोज स्वतःशी लढावं लागतं. आज लोक तुझ्याकडे दुर्लक्ष करतील, उद्या त्याच लोकांना तुझी ओळख सांगावी लागेल. म्हणून शांतपणे मेहनत कर, कारण आवाज नाही तर परिणाम जगाला ऐकू येतात.